भूमिकेच्या जवळ नेण्यासाठी तुमची काही वेगळी तंत्र आहेत का, टेक्निक्स आहेत का त्या त्या व्यक्तीला? खूप आहेत, खूप आहेत. प्रत्येक व्यक्ती ही वेगवेगळी असते असं माझं मत आहे. त्या प्रत्येक व्यक्तीची काहीतरी सामाजिक, राजकीय, आर्थिक अडीअडचणी असतात, जाण असते. प्रत्येकात काहीतरी दोष असतात. माझ्यातही खूप दोष आहेत, पण माझ्यात गुण पण आहेत. त्या गुणांना हेरणं, त्या गुणांना आपण आदर दाखवणं कुठल्याही व्यक्तीचा, हे मी करायला लागतो. त्याचप्रमाणे दोष असतील तर ते तुम्हाला सांगता आले पाहिजेत. ते दोष दूर करण्यासाठी मी प्रयत्न करतो की नाही, असा माझा प्रयत्न त्या संबंध त्या माणसाला त्या भूमिकेकडे घेऊन जाण्याचा असेल. नंबर 1. नंबर 2, हे माणूस म्हणून शेवटी असं आहे, आय कांट अपॉइंट ऍक्टर्स टू डू अ सर्टन रोल. तुमचं आणि माझं मन, विचार, बुद्धी, प्रेरणा जवळ आल्या, एकत्र जुळल्या असं नाही मी म्हणणार, तरच ते मी करू शकतो. माझ्या नाटकातले नट, नट्या अथवा माझ्या टेक्निशियन्स हे माझा एक कुटुंबाचा भाग बनतात. खरोखर घेतलं आणि वापरलं आणि फेकून दिलं, यूज अँड थ्रो, हे नाही मला चालत. ते नट निघून गेले तर इट हर्ट्स मी, इट हर्ट्स डीपली टू मी. कारण त्यांच्यावर काहीतरी आपण घातलेलं आहे. त्यांच्यात बागेतलं झाड आपण ज्या तन्मयतेने, प्रेमाने आणि आस्थेने आणि आदरपूर्वक लावतो, तसं ते झाड निघून गेलं, वाळलं अथवा उपटावं लागलं तर मला त्रास होतो. इथे तर जिवंत माणसं आहेत. मग तुमची इच्छा आहे का नाही ते शिकायची? ही कला आहे. तुम्ही तुमच्या अंगभूत गुणांवरच पुढे जाऊ शकाल. ते अंगभूत गुण जे असतील ते विकसित करता येतात. आणि नंबर 3, प्रत्येकामध्ये काहीतरी अंगभूत गुण असतात, या मताचा मी आहे. सो डिसेंट्रलायझेशन ऑफ अन आर्ट हा माझा महत्वाचा भाग आहे. माझ्या नाटकातले विशिष्ट नट असे काही नसतात. मी कोणालाही नट, ज्याची इच्छा आहे तो नट होऊ शकतो. प्रत्येक भूमिकेचा काही एक विशिष्ट भावविश्व असतं, त्याचे काही मनोव्यापार असतात. तिथपर्यंत एखाद्या नटाला पोहोचवणं ही जी एक लिंक, त्याचकडे मी येत होतो मगाशी. ते असं की मग मला कळलं की तुमची एखाद्या भूमिकेला भिडण्याची वेगळीच पद्धत आहे. सगळ्यांची एक काही नसते. काही लोक तालमीमध्ये जे दिसत नाही ते अचानक स्टेजवर दिसायला लागतात. पण त्याला त्यांची बॅकग्राऊंड, वाचन, पाहणं, संवेदनशील वृत्ती ही खूप उपयुक्त असते. काही लोक खूप सायलेंट असतात, पण ते कळतं तालमींमध्ये की हा माणूस करतोय काय. आणि तालमींमध्ये शक्यता कळतात सगळ्या नटांच्या. असं कधी होत नाही की अरेच्छा हे तालमींमध्ये कधीच घडले नाही आणि अचानक नाटकात मात्र त्या नटांनी काहीतरी करून दाखवले. अशा अनेक लोकांना वाटतं की एकदा बघ रे स्टेजवर गेले की होतं. असं नाही होत. त्याच्यासाठीच तर 150 तालमी असतात. तालमी ह्या असतात की सगळ्या शक्यता आजमवून बघण्यासाठी असतात. मी एखाद्या तालमीमध्ये आवाज माझा टोन कमी करेन, पिच कमी करेन, व्हॉल्यूम वाढवेन, व्हॉल्यूम वाढवणार नाही, 2 मुवमेंट्स वेगळ्या घेईन, या सगळे प्रकार त्याच्यात व्हायला लागतात. आणि तालमींमध्येच त्या नटाला त्या भूमिकेकडे जाण्यासाठी प्रत्येकाची जी पद्धत असेल त्याच्याशी मी सामावून घेण्याचा प्रयत्न करतो. 1. आणि नंबर 2, संपूर्ण टीम म्हणून एक वातावरण असं तयार करणार की आता तो प्रश्न खूप महत्वाचा आहे. म्हणजे तुम्हाला लैंगिकतेचा प्रश्न हा महत्वाचाच वाटला पाहिजे. मग लोक आपोआप त्या दिवशीच्या पेपरमध्ये काय काय समजा कलमं येतात किंवा काय गे मॅरेजेस होतात की लगेच एकमेकांना पाठवायला सुरुवात, हे दिसायला लागतं की अरे यांच्यावर परिणाम घडला बरं का. आता ते त्या प्रश्नाविषयी काहीतरी बोलायला लागतात मोकळेपणाने. 3री महत्वाची गोष्ट, काही नट हे इंट्रोवर्ट असतात. म्हणजे माणसंच असतात. नट म्हणजे काय, माणसंच असतात. अंतर्मुख असतात. काही एक्स्ट्रोवर्ट असतात, बहिर्मुख असतात. तर त्याच्या पद्धत, मी मगाशी जो शब्द वापरला की प्रत्येक पेशंट वेगळा, प्रत्येक नट वेगळा, त्याची मनोअवस्था ही मला, म्हणजे मी दिग्दर्शक चांगला आहे याचा अर्थ मी चांगला मानसतज्ञ आहे. मला मन कळतं, तुमची मानसिक चलबिचल काय मला डोळ्यातनं कळतं की हा माणूस आपल्याबरोबर राहणार का नाही. काही नट असे असतात की त्यांच्या गैरसमज असतात, ते व्यवस्थित दूर करावे लागतात.
उदाहरणार्थ एक नट असा होता की प्रयोगाच्या आधी तो अचानक सध्या सुफी असं एक काहीतरी वेड असल्यामुळे तो घरा फिरायला लागला असं असं करत. तर मला आमच्या मित्रांनी दाखवलं, तर म्हटलं काय करतोय बघ गजानन परांजपेने तो नट. त्याला थांबवला मी, म्हटलं भाऊ काय करतो, पहिली घंटा झालेली आहे. तो म्हटला सर म्हणजे मी तादात्म्य पावतोय. म्हटलं कशाची तादात्म्य, मग रिहर्सलमध्ये का नाही पावला. तादात्म्य नसते ना, मग तुला 1.5 महिने 4 महिने तालमी कशाच्या होत्या. पण ते ग्लोरिफिकेशन आहे की मी असं असं करून काहीतरी घरा फिरणं आणि सुफी. तर ते तालमींमध्ये मला करून दाखवलं असतं तर मला त्याची सवय झाली असती. तू जर आता घेरी येऊन पडलास तर मी काय करावं याचे आहे हे मला माहित नाही. तर अचानक काही करता येते ह्याच्यावर माझा विश्वास नाही. हे स्कूल आमचं डॉक्टर लागूंचं आहे. आता मला असं विचारायचं आहे की एखादं लिखित दृश्य असतं ते तुम्हाला उभं करताना तुमची काय प्रक्रिया असते. ओके, नटाला एखाद्या भावावस्थेपर्यंत घेऊन जाण्यासाठी आजूबाजूचं एक वातावरण, पोषक वातावरण हे तयार करणं, तालमी, वेळ, शब्द, त्याचं संहिता, त्याचे अर्थ, मग एकेका नटावर काम करणं, हालचालींवर काम करणं, एखादी भूमिकेचं नाक कसं असेल, त्या भूमिकेचे डोळे कसे असतील, त्याचे ओठ कसे असतील, त्याची हालचाली कशा होतील, त्याची मग केशभूषा वेशभूषा कशी असेल, त्याचं बोलण्याचा पॅटर्न काय असेल, या सगळ्या चर्चा होतात. चित्र काढायला सांगितलं मी अनेकदा, चित्र काढा तुम्ही तुमच्या भूमिकेचं, तुम्ही लिहून काढा त्याच्याविषयी. बरेच एक्सरसाइजेस असे छोटे छोटे मजेदार की तुमचं घर कसं असेल, त्या व्यक्तिरेखेचं घर कसं असेल, मग ती व्यक्तिरेखा आंघोळ करताना काय करत असेल. अहिताग्नी राजवाडे आंघोळ करत असताना काय म्हणत असतील, मग ते वस्त्र कसं घेत असतील, ते रात्री अहिताग्नी राजवाडे झोपत कसे असतील, मग अहिताग्नी राजवाडे चिडत कसे असतील, किंवा अहिताग्नी राजवाडे लोभीपणाने कसे बघत असतील, त्यांच्या मनात आत्ता बिस्किट खायची इच्छा झाली तर अहिताग्नी राजवाडे कसं बघत असेल. सो बिईंगचं बिकमिंग होण्याची एक जो पॅटर्न आहे. म्हणजे हालचाली कशा होतील, म्हणजे बोटं कशी होतील, बोटं तीव्र होतील का मध्यम होतील, का त्या बोटांच्या तीव्रता कमी होईल, हे तिथल्या तिथे करून बघणं, दाखवणं आणि त्याला करायला लावणं, त्याचा शोध त्यांनी घेणं. तो शोध घेण्यासाठी मला जे जे करायला लागेल ते मी करायला लागतो. एखाद्या भूमिकेमधनं बसवत असताना, नाटक उभं करत असताना, खरं बसवणं हा शब्द चूक आहे, कारण नाटक नंतर बसतंच, कुठलंही प्रेक्षकांना नाही आवडलं की ते बसतं. पण नाटक उभं करत असताना मला असं वाटतं की त्याच्या शारीरिक हालचाली या मनोवस्थेप्रमाणे हालचाल. आता मी इंटरव्ह्यू तुमच्याशी देतोय, तुमच्याशी बोलतोय, तर एवढ्याच मला हालचाली कम्फर्टेबली करता येतात. मी अजिबात अनकम्फर्टेबल नाही आहे. माझं ब्रीदिंग नीट चालू आहे, मी काय बोलतो या शब्दांकडे माझं लक्ष आहे, माझ्या हातांकडे माझे लक्ष, मी काही बुडलेलो वगैरे नाही. एकाच वेळेस अतुल पेठे अशी हालचाल करतो आहे, हे अतुल पेठेच बघतो आहे. ही क्वालिटी ऑफ ऍक्टिंग आहे. हे थिएटर तुम्हाला देतं. थिएटर काय देतं, थिएटर नावाची गोष्ट मी माझ्या शरीराकडे माझ्याच वेगळ्या पद्धतीने बघण्याची क्षमता देतं. असं कुठल्याही प्रोफेशनमध्ये होत नाही. अतुल पेठे ऍक्टिंग ॲज अ रधो कर्वे, अतुल पेठे इज नॉट रधो कर्वे. तर एव्हरी टाइम मला ते कळत असतं की मी इथे कानाला हात लावतोय, इथे आता कपाळाला हात लावतोय, मी विचारत आहे, हे सगळं मी तालमींमध्येच घटवत असतो. प्रयोगामध्ये 1% मज्जा येते, कारण प्रेक्षकांचा रिस्पॉन्स यायला लागतो, लाईट्स येतात, काहीतरी मॅजिक अधिक घडतं. पण 99% बऱ्याच वेळा आपण अभ्यास जो केलेला आहे त्याचा कसून रियाज केलेला आहे तोच उपयोगी पडतो. प्रत्यक्ष नाटक उभं करत असताना एक अशी पातळी येते की वांग शिजलं असं आपल्याला कळायला लागतं. म्हणजे वांग्याची भाजी करणं आणि नाटक करणं याच्यात काही फरक नाही. तत्व तीच असतात, प्रक्रिया त्याच असतात. नाटक उभं करत असताना आपल्याला अंदाज प्रत्येक पातळीवर येतो की आता यांना हे कळले आहे. मग पुढची स्टेप तेच सांगतात की चला आता असं व्हायला लागलं, उभं राहून हातवारे व्हायला लागतात आपोआप नैसर्गिकरित्या. मग उभं राहत असताना काही वेगळ्याच अडचणी तयार व्हायला लागतात की जे बोललं गेलं होतं ते उभं राहताना तेवढं ताकदीने येत नाही, किंवा उलटही होतं की बसताना मज्जा नव्हती आली पण उभं राहताना खूप मज्जा यायला लागली, डोळ्यात डोळे घालून बोलणं वगैरे वगैरे वगैरे. अनेक लोकांना त्याची माहिती नसते, सवय नसते, त्या नाटकाच्या रचना वेगवेगळ्या अनेकदा असतात. तर त्याच्यातनं तुम्हाला घेऊन जाणं हे प्रत्येक नाटकाला वेगळं असतं. अनेकदा मी असं सांगतो की तुम्हाला हवी ती हालचाल करा,
सत्यशोधकला मी सांगतो तुम्हाला कम्फर्टेबल वाटते का, अच्छा असं बसावं असं कम्फर्टेबल वाटते का, अच्छा असं बसावं असं कम्फर्टेबल वाटते का, बस की असं कोणी सांगितलंय. या त्यातला डिस्कम्फर्टचा जो भाग आहे, आता आपल्याला नाटकात जाऊन वेगळं काहीतरी करायचंय हे मनातनं काढून टाकलं पाहिजे. कधीतरी एका नटाला सर्दी झाली होती आणि खोकला येत होता आणि तो चिंतित होता आणि सारखा वाफारा घेत होता आणि खोकायचं नाही. मी म्हटलं का, त्या पात्राला कधी खोकला आला असेल का नाही, का रदोकरांना कधी सर्दी, आणि त्या दिवशी रदोकर नाक पुसत रुमाल ठेवत बोलतील आणि थोडासा असा आवाजात बोलतील, कदाचित खोकतील, पण काय प्रॉब्लेम आहे. पण मी जर तेवढं दाबून ठेवायला लागलो तर ते उभं राहत नाही. उभं राहत असताना तुझी पण संकल्पना नट म्हणून काय आहे की ओके मला इथं नैसर्गिकरित्या जावंसं वाटतंय, इकडे वर पाहावंसं वाटतंय, खाली पाहावंसं वाटतंय. काही स्पेसिफिक गोष्टी जे इन्व्हेंट करायची असतील की हे तू असं केलंस तर बघ काय वाटतंय, ही शक्यता उभं राहण्याची शक्यता, कंपोजिशन्सची शक्यता. काही वेळा कंपोजिशन्स विशिष्ट हवी असतात. उदाहरणार्थ मी सूर्य पाहिलेला माणूस नाटक उभं करत असताना माझ्या डोक्याशी रेम्ब्राची पेंटिंग्स होती, रेम्ब्रा नावाच्या महत्वाच्या चित्रकाराची. तर ती पेंटिंग्स मी समोर ठेवून त्याच्यातली जी कंपोजिशन्स आहेत ती तिथे येतील की नाही, त्यातला लाईट येईल का. म्हणजे जेरेमियो लॅमेंटिंग ओव्हर द डिस्ट्रक्शन ऑफ जेरुसलेम म्हणून अतिशय महत्वाचं पेंटिंग त्याचं आहे. तर ते पेंटिंग मी डॉक्टर लागून दाखवलं होतं की मला ही क्वालिटी पाहिजे. मग त्याप्रमाणे तो शेवटचा विष देण्याचा प्रसंग तसे 12 जण तसे उभे केले होते मी. आता आपल्या इथल्या लोकांना ती दृश्य साक्षरता नसल्यामुळे ते ठीक आहे, त्यांना कळतं की नाही हे मुद्दा नाही, पण मला ती क्वालिटी पाहिजे असते. किंवा वेटिंग फॉर गोडो नाटक जेव्हा सुरू व्हायचं तेव्हा मी सल्वोदर दालीचं पर्सिस्टन्स ऑफ मेमरी नावाचं पेंटिंग दाखवायचो लोकांना. ते पेंटिंग दिसायचं काही क्षण, अंधार व्हायचा, पेंटिंग निघून जायचं आणि तशाचं तसंच झाड दिसायचं. तर मला दालीचं पेंटिंगचं आणि बेकेटच्या नाटकाचं नातं जोडायचं होतं. मग त्यातली पात्र ही मला संपूर्ण लॉरेल हार्डी सारखी दिसत होती, ट्रॅम्स म्हणजे चार्ली चॅप्लिन सारखी दिसत होती. तर नाटक उभं करत असताना काही कंपोजिशन्स ही निश्चितपणे एक साधेपणा, म्हणजे सत्यशोधकमध्ये कुठेही वस्तूच नव्हत्या, फक्त 2 खुर्च्या होत्या. ज्योतिबा फुल्यांकडे हायरार्की कशी काय असेल, तर ज्योतिबा फुले खालीच बसणार. समजा खुर्ची असेल तर ते दुसऱ्या माणसाला खुर्चीवरच बसवणार. हे लॉजिक आहे ना साधं, कारण ते पॉलिटिकल लॉजिक आहे. ज्योतिबा फुल्यांचा वाडा आम्ही बघितला, तो वाडा आणि शनिवार वाडा याच्यात मूल्यात्मक फरक आहे, तुलनात्मक नाही, मूल्यात्मक. तुलनात्मक आहेच, हे त्यांच्या विचारसरणीतनं आलेलं असतं. त्याच्यातनं कॉम्पोजिशन्स तयार होतात. फॉर्म फॉलोच फंक्शन. मी पुणे विद्यापीठामध्ये गोळायुग नावाचं नाटक केलं होतं तेव्हा त्याचा रंगमंचाचा अवकाशच मी खूप वापरला होता. तिथे मध्ये एक झाड होतं, तर झाडावर एक हनुमान बसलाय आणि मग तो खाली येऊन सरसरत येतो आणि तिथनं डायलॉग्स होते. तर त्या झाडावर आम्ही स्टेप्स तयार केल्या होत्या, तर त्या झाडालाच आम्ही आत घेतलं होतं वगैरे वगैरे. म्हणजे उंची आणि लांबी रुंदीची परिमाणच बदलली होती. सांगायचा मुद्दा असा की ते नाटक उभं करत असताना त्या नाटकाच्या अंतर्गत आशय काय आहे, मग त्या आशयातनं काय काय आपोआपच बाहेर येतो. मगाशी मी जे उदाहरण दिलं की मला नेमकं काय साधायचं आहे, किती लोकांसाठी वांग्याची भाजी करायची आहे, त्यावर कढईचा आकार अवलंबून असेल. एखाद्या दृश्याची परिणामकारकता वाढवण्यासाठी किंवा ती ठसण्यासाठी आपण नटांना दिल्या जाणाऱ्या हालचाली विशिष्ट प्रकारे बसवल्या जातात असं केलं जातं दिग्दर्शकाकडून. तर त्याच्या मागे काही थेअरी तुम्ही वापरता का? थिअरी क्रमांक 1 की माझा आशय जो त्याचा केंद्रबिंदू आहे, मला काय पोचवायचं आहे, इथनंच नैसर्गिकरित्या सुरू होतो. त्याचप्रमाणे त्याच्या हालचाली, त्याचप्रमाणे त्याचे हावभाव, त्याचप्रमाणे त्याचे डोळे हे असणार. आता उदाहरण, सूर्य पाहिलेल्या माणूसमध्ये सॉक्रेटिस न्यायसभेमध्ये बोलतोय. न्यायसभेमध्ये एका बाजूने, आता त्यातल्या न्यायसभा कशा असतील, ग्रीकांच्या कशा असतील, माणसं कशी बसलेली असतील, डाव्या बाजूला काय समजा तिथले सामान्य जनता, मध्ये काहीतरी ते जज आणि एका बाजूनी काय राजसत्तेतली पॉलिटिशियन्स असे असतील. तर हे पक्के आमचे ठरलेले होते आणि ते बघत असतानाच त्याचे लिफ्टेड, कारण सॉक्रेटिसला खाली उभं केलंय नॅचरली, कारण तो आरोपी आहे, तो काही वर असून असं बोलणार नाही की न्यायाधीश महाराज
तो इक्वली पण बोलणार नाही. बघा, म्हणजे मी असं म्हणतोय की हे पॉलिटिकलच आहे. आधी सॉक्रेटिस कुठे बघून बोलेल? सॉक्रेटिसला पॉलिटिकली कशासाठी पकडलंय त्याच्यावर अवलंबून आहे. सॉक्रेटिसला खाली दाखवणं हाच तर राज्यसत्तेचा हेतू आहे. त्यामुळे सॉक्रेटिस खाली असणार. त्यामुळे सॉक्रेटिस बघत असताना वर बघणार की न्यायाधीश महाराज, मला तुम्हाला जे सांगायचं ते असं आहे, कारण मी पकडला गेलोय ना, आणि मी इकडे गरीब जनता आहे आणि इकडे हे हवंय, पॉलिटिशियन्स आहेत वगैरे वगैरे. तर कंपोजिशन किंवा लुक्स ठरतात ते त्याच्या पॉलिटिक्सवर ठरतात. कुठलाही अँगल सिनेमाचा, कॅमेराचा, हा त्याचा पॉलिटिक्स असतो. तो नजरेच्या समोर ठेवला जातो, वर ठेवला जातो का खाली ठेवला जातो. तुम्ही आणि मी एका समांतर पातळीवर बसलेले आहोत. तुम्ही खाली बसलात तर मी प्रीचिंग करतोय असं होईल. तुम्ही वर बसलात तर तुम्ही प्रीचिंग करता असं होईल. मी तुमच्याकडे दात. हे पॉलिटिक्स आहे. पॉलिटिकल पोझिशन्स आहेत. म्हणजे पॉलिटिक्स म्हणजे पोझिशन्स आहेत त्या. हे नैसर्गिकरित्या त्या पात्रांमधल्या नातेसंबंधांवर, त्यांच्यातल्या राजकारणात सामाजिक घटितांवर अवलंबून आहे. वाडा चिरेबंदीमध्ये, नाटकामध्ये सगळी पात्रे एका पातळ्यांवर बोलत असतानाच कदाचित एक मुलगा जो शहरातनं आलाय तो कंचित एलिव्हेटेड असू शकतो, पण तो शहरात नाही. आता तो खेडं सोडलेला आहे. घाशीराम कोतवालमध्ये इंग्रज येतो तो वरच्या पायरीवर न येतो आणि तो बघतोय की हे स्खलन काय आहे. ही मुवमेंट म्हणून फार महत्वाची आहे. ती मुवमेंट त्या नाटकाची अविभाज्य भाग आहे. त्याच्यात ना राजकारण तयार होतं. रधो कर्वे त्यांच्या घरामध्ये कसे वागत असतील हे त्यांचं व्यक्तिमत्व अभ्यासल्यानंतर लक्षात येतं की ते बसलेत चळका मालत घरी, चुना लावत जमिनीवर. त्यांच्यात एक ब्रिटिश, फ्रेंच संपूर्ण एक इन्फ्लुएन्स होता. खुर्चीवर बसतील, नेटकेपणाने बोलतील, कमी बोलतील, योग्य बोलतील, परखड बोलतील. असं जो एक एक्झॅक्टली मगाशी मी जे उदाहरण दिलं होतं ज्योतिबा फुल्यांचं, की ज्योतिबा फुल्यांच्या याच्यामध्ये बहुजन समाज, वंचित शोषित पीडितांबरोबरची दुःख वाटून घेणारा माणूस हा कसा असेल. खाली जमिनीवर बसतात ते गप्पा मारायला. आलेल्या त्या एका माणसाला, त्यांचा जो ब्राह्मण मित्र असतो त्यालाही ते म्हणतात बसा खाली. तो बसतो खाली. फार तर पाठ देतील, फार तर एखादं चटई घालतील, पण ज्योतिबा फुले कुठल्या तरी लेवलवर बसलेत असं नाही होणार. तर हे पॉलिटिक्स कोण कोणाशी का आणि कशासाठी बोलतंय त्याच्यावर अवलंबून आहे. लोक जेव्हा जवळीक साधायचा प्रयत्न करतात तेव्हा ते का साधतात. एकमेकांमधलं अंतर हे सुद्धा विशिष्ट गोष्टींनी युक्त असंच असतं. ते तुमच्यातला नातेसंबंध, तुमच्यातले तत्वज्ञान, तुमच्यातलं पॉलिटिक्स काय आहे त्याच्यावर अवलंबून असतं. कोण कोणाच्या कानाला कसं लागतं, कोण कोणाला का मिठी मारतं, याच्यामध्ये वेगवेगळे लेयर्स असतात. ते लेयर्स आपल्याला जर ओळखता आले, ते पातळ्या त्या परी ओळखता आल्या, तर मला असं वाटतं की आपतःच त्या कॉम्पोजिशन्सना अर्थ प्राप्त होतो. तर एखाद्या नाटकाचा विचार करत असताना एक संपूर्ण कलाकृती म्हणून या बारीक बारीक घटकांपर्यंत आपल्याला पोचावं लागतं. आणि त्याच्यातनं काही स्टेटमेंट होतं की नाही. नेपथ्यासाठी नेपथ्य नव्हे. नेपथ्य कशासाठी? प्रकाश योजनेनी काय होतं? प्रकाश योजनेशी माझा भावविश्वाचा काही संबंध असतो, माझ्या भाववृत्तीचा संबंध असतो, तरलेचा संबंध असतो. आषाढातील एक दिवस मध्ये येणाऱ्या छायाप्रकाश हे वेगळ्या पद्धतीने त्यांच्या मनोव्यथा आणि मनोवस्था हे दाखवणाऱ्या होत्या. त्या कदाचित तिकडे नको होत्या. सूर्यपालेल माणूस मध्ये वेगळा लाईट वापरलेला होता आणि समाजस्वस्थेमध्ये वेगळा प्रकारचा प्रकाश, वेगळ्या प्रकारची म्हणजे द क्वालिटी ऑफ लाईट. मला या प्रश्नाकडे यायचंय. म्हणजे आता डिटेलमध्ये आपण संगीत, नेपथ्य आणि प्रकाश याच्याकडे येऊया. तर प्रकाश योजनेविषयी तुम्ही बोलत होतात, तर ते थोडं अजून विस्तृत सांगाल का? मी जेव्हा सुरुवात केली, एक तर काय आहे की एखादा प्रायोगिक नाटकवाला असतो ना, तर त्याच्या वेळेस माझ्यासारख्या माणसावर अडीअडचणी कोसळलेल्या असतात. एक तर पैसे नसतात, प्रेक्षक कायम दुर्भिक्ष असतं, तुम्हाला प्रेक्षकांपर्यंत जाऊन पोचायचं असतं. अडीअडचणींच्या डोंगरांमधनं आपल्याला जे वाटत असतं ते अनेकदा करता येतच असं नाही, कारण त्याला सातत्याने खीळ बसते आर्थिकतेची. पैसेच नसतात.
आता याचं उदाहरण घ्यायचं झालं प्रकाश योजनेचं, तर नाशिकला मी जे नवं नाटक केलं शीतयुद्ध सदानंद, तर तिथे 2-3 स्पॉट कसे बसे होते. एकांकडनं आम्ही ते डिमर, फिरकीचे डिमर असायचे ते घेऊन यायचो. मी कंटाळलो आणि मी म्हटलं आपण आयडिया काढूयात. आणि आयडिया सुचायला लागले, कारण त्या नाटकाचं रंगावृत्ती मीच केली होती. तर एक अख्खा प्रवेश हा अंधारात सुरू केला आणि अख्खा अंधारात केला. आणि सुरुवातच अशी केली, बाई ग दिवे जातात ग, हे MSCB म्हणजे असंच. अख्खा प्रवेश अंधारात. मग पुढचा प्रवेश कोणतरी कंदील घेऊन येतं की आई सापडलं हे त्याचे ते कंदील घ्या, कंदील. मग कुठेतरी असं सापडलं की एक स्वप्नदृश्य होतं. तर स्वप्नदृश्य कसं यावं, तर ते 2 जवळच्या बॅटऱ्या लावतात, कारण बॅटरी घेऊन झोपणारी माणसं खूप असतात. मी स्वतःच बॅटरी अनेकदा हाताशी ठेवलेली असते किंवा बेडरूमच्या बेडच्या जवळ असते. तर बेड त्या लाईटमध्ये होतं. छोटे दिवे तयार केले होते. मग आम्ही वेगळ्या पद्धतीचे दिवे वापरायला लागलो. आत्ता मी किमया जे केलं त्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीचं लाईट वापरायला लागलो, की ते घरातच आहे तर ते साधेपणा असावा. तर घरातलेच दिवे, टेबल लॅम्प्स, त्या घराप्रमाणे प्रकाश योजना, नैसर्गिक प्रकाश योजना जी आहे तीच वापरून त्या नाटकाला सुरुवात होते. म्हणजे ते सुरुवात आम्ही संध्याकाळी करतो की जेणेकरून सांज समयीची उन्हं येतील आणि ते नाटक संपताना दिवे लागले जातात. वा. सो हे दोन्हीचं मिश्रण तिथे करण्याचा एक प्रयत्न आहे. प्रकाश योजना परत त्या नाटकातल्या आशयाला गडद करणारी आणि पुढे नेणारी आहे. प्रकाश योजना संगीतासारखी असते. संगीत खूप वाजलं की कांठाळ्या बसतात, तसा प्रकाश दिसला खूप की भगभगतं. त्या प्रकाशाला स्वतःचं व्यक्तिमत्व असतं, संगीताला स्वतःचं व्यक्तिमत्व असतं, वेशभूषेला स्वतःचं व्यक्तिमत्व असतं. म्हणजे समाजस्वास्थ्यमधली वेशभूषा माधुरी पुरंदरेंनी जेव्हा केली तेव्हा धुवट पांढरे कपडे, कारण साल 1930 विसरता कामा नये. 1930 साली आज या प्रकारचे रंग दिसतात त्या प्रकारचे रंगच नव्हते. फॅब इंडिया नव्हतं ना त्यावेळेस. मग फोटोग्राफ्स आम्ही बघायला लागलो की लोक काय साधारण कपडे घालत होती, रंग कुठले, रंग एवढे नव्हतेच. पांढरे धुवट कपडे, लेंगा आणि जब्बा, फार तर धोतर, करवत काठी धोतर किंवा एक उपर्ण आलाणन फालाणं इतपतच. पण आज जे रंगांचं साम्राज्य दिसतं सगळीकडे आणि अल्ट्राव्हायोलेट कलर्स दिसतात ते नाहीत. पण असे कलर्स कदाचित आमच्या गोळायुगमध्ये आम्ही वापरले होते. प्रकाश योजना त्या पद्धतीची होती. म्हणजे त्या अश्वत्थामाची भळबळणारी जी जखम होती ती इथे त्याच्या वेळेस प्रत्येक वेळा त्याचं दुःख झालं की तो दिवा पेटायचा इथनं. त्याच्या हातात एक बॅटरी दिलेली होती बरोबर लावायचं, तर त्याचा दिवा पेटायचा इथला. त्याच्यात सप्त चिरंजीव होते, ते वेगळ्या पद्धतीने यायचे वगैरे वगैरे, एक झाडावर जायचा वगैरे. तर प्रत्येक नाटकाची पद्धत वेगळी. सत्यशोधक मध्ये साधे लाईट्स होते, परंतु ते लाईट म्हणजे क्रॉस लाइटिंग कधी येतं, टॉप लाइटिंग कधी येतं, फुट लाईट्स कधी येतात, साईड लाईट्स कशी येतात, त्याच्यावर मी एक एक्सपेरिमेंटच केला होता की लाईट, प्रकाश आणि माझं नातं हे प्रचंड असतं. सकाळ झाली, दुपार झाली, संध्याकाळ झाली, रात्र अपरात्र, झुंजूमुंजू वेळ, या प्रकाशाच्या आपल्या मनोवस्थेवर खूप परिणाम घडत असतो आणि याच्याकडे आपलं अक्षम्य दुर्लक्ष असतं. अचानक अंधार झाला तर आता आपला व्हॉइस बदलेल. अचानक दिवे जातात, गाडी बोगद्यात जाते, सगळ्यांचे आवाज बदलतात, गाडी बोगद्यातनं बाहेर आली, आवाज बदलतात. हा नेहमीचा अनुभव आहे. हे आपल्या मनावर होणारे त्याचे परिणाम आहेत. हे परिणाम त्या नाटकातनं साधले कसे जातील त्याच्यासाठी आम्ही धडपडत असतो, विचार करत असतो. एखाद्या नाटकात एखादी नुसती तिरपी रेषा येऊन गेलेली असते. सॉक्रेटिसमध्ये एक अत्यंत शार्प बीम लाईट वापरला होता की ज्याच्या डॉक्टर लागू ते म्हणजे सॉक्रेटिस ते दाखवतो की या गुहेतून येणारा एक प्रकाश, आणि ते गुहा ही ॲलिगरी आहे त्या ह्याची, प्लेटोची. तर ते सांगत असताना एका फक्त शार्प लाईट मध्ये तो घडवत होतो. अर्थात हे सगळं ज्या दिवशी उत्तम थिएटर, उत्तम प्रकाश योजनेचे साहित्य, साधनं असतात, त्या दिवशी, ज्या दिवशी जुळून येतं त्या दिवशी ते तंबोरे सगळे लागलेले असतात. संगीताविषयी सांगा. संगीताचा वापर तुम्ही वेगवेगळ्या नाटकांमध्ये कसा वेगळा वेगळा केलाय? मला संगीत नाटकातलं अत्यंत महत्वाचं वाटतं, पण अंधार झाला की संगीत वाजवतात अशी साधारण ढोबळ रचना मराठी नाटकात असते तसं मला वाटत नाही. संगीत नाटक आतापर्यंत मी केलेलं नाही. ज्या पद्धतीने घाशीराम कोतवाल आहे, पडघम आहे, 3 पैशाचा तमाशा आहे, ते करण्याची माझी खरं तर इच्छा खूप आहे त्या पद्धतीने, पण अजून तरी ते जमलेलं नाही. परंतु बऱ्याचदा संगीतामध्ये म्हणजे उजळल्या दिशामध्ये आम्ही त्याचं संगीत मी स्वतःच दिलेलं होतं.
तर त्याच्यापासून मी सुरुवात करतो की आधीच्या नाटकांची पण काही संगीत देण्याचा प्रयत्न मी केला होता. तो आमच्या मित्रांच्या सहकार्याने केला होता. पण आजूबाजूला जे जे वाचतंय ध्वनी आणि संगीत, म्हणजे समुद्राच्या लाटा असतील, इथपासून रेडिओचे आवाज असतील, इथपासून रातकिड्यांचे आवाज असतील, हे तर ध्वनी झाले वेगवेगळ्या प्रकारचे. पण संगीतामध्ये वेगवेगळ्या प्रकारची गाणी पासून ते अवेलेबल म्युझिक, म्हणजे उदाहरणार्थ वेटिंग फॉर गोदोचं मला एक अगदी उदाहरण आठवतं. वेटिंग फॉर गोदोमध्ये संगीत येऊ शकेल असं खरं तर नाहीये ते नाटक. म्हणजे संगीत कसं असेल माझ्या दृष्टीने होतं. त्याच्यात मी सिम्फनीज वापरलेल्या होत्या, 4 सीझन्स जे आहेत. तर ते ऐकल्यानंतर मला असं वाटलं की ह्यांनी सुरुवात व्हावी, कारण त्यांनी माझी एक टोन सेट व्हायला मदत होते. आणि त्यातला त्या 4 सीझन मधली जी सिम्फनी आहे त्यांनी मला काहीतरी आत होतं संगीत वाजायला लागलं की ते मला झालं पाहिजे, मला हवंय. मला त्यांनी ते कॅरेक्टर पकडायला सोपं जातं, त्याचा मूड पकडायला सोपं जातो, त्यातला लाईट पकडायला मला सोपं जातो. पण एके ठिकाणी तो असं त्यातला व्लादिमीर म्हणतो की नैराश्यपोटी की आपण आता आयफेल टॉवरवर गेलो असतो आणि मग तिथनं उडी टाकली असती अगदी पहिल्या लोकांसारखी. तो उडी टाकतो पण तेही स्वप्नच आहे त्याचं. आणि त्याचा जो एक भ्रमनिरास होतो की तिथेही आपण नाही आहोत. मला असं वाटलं इथं काहीतरी यायला पाहिजे, म्हणून मी तोंडाने म्हणायचो म्हणजे उडी पण टाकता येत नाही यार, आता आत्महत्या करण्याची पण ताकद नाहीये. तर त्याच दिवशी माझी एक तिथे मैत्रीण होती, तिने मला काही एक रशियन संगीत दिलं होतं की मस्त आहे, ऐक कसं वाटतंय. त्यातलं ते संबंध फोक म्युझिक होतं, तिकडचं लोकसंगीत होतं. त्यातलं मला तर काही भाषा कळत नव्हती, पण त्यातलं एक मला इतकं ते मी म्हणत असताना डोळ्यात पाणी यायला लागलं की म्हटलं हे वाजवूयात, त्याचा अर्थबिर्थ गेला तेल लावत. ते मी वापरलं आणि मी तिला विचारलं की काय का अर्थ आहे. तर तिने जे सांगितलं ते बघा, संगीत म्हणजे काही गोष्टी आपल्याला कशा कळू शकतात. तर ती म्हणली त्या लोकसंगीतामध्ये तिकडची आई मुलाच्या विरहाच्या निमित्तानं जे रडतीये, आक्रंदन करते, त्याचे ते स्वर आहेत जे माझ्या त्या भाववृत्तीला मॅच होणारे होते. संगीताचा विचार करत असताना भास्कर चंदावरकरांना मला इथे आठवलं पाहिजे, कारण त्यांनी संगीत दिलं होतं सूर्य पाहिलेल्या माणूसचं. तर मला त्यांनी डोक्यात उजेड पाडला की एखादा संगीतकार काय विचार करत असतो. आपल्याकडे खरंच दुर्दैव असं आहे, पोस्ट 90 खरोखर चांगले संगीतकार, चांगले प्रकाश योजनाकार हाताच्या बोटावर मोजणे इतकेच पण शिल्लक राहिले नाहीत. म्हणजे ज्या पद्धतीने भास्कर चंदावरकर विचार करायचे एखाद्या नाटकाचा संगीताच्या दृष्टीने, तसे विचार करणारे अक्षरशः आता खरोखर 1-2 उरलेत. हे दुःखद गोष्ट आहे. असो, पण भास्कर चंदावरकरांचं तर ते मला असं म्हटलं की याला आपण संपूर्ण चेलो वापरू. चेलो नावाचं जे वाद्य असतं ते वापरूयात. का? ते म्हटले चेलो मध्ये एक तो असा जो एक आवाज असतो तो, आणि सॉक्रेटिसचं दुःख आणि सॉक्रेटिसचा ठामपणा, एकटेपणा, एकला चलो रे, हा जो भावना आहे ती त्या चेलो मध्ये आहे. त्याच्यात सगळ्यांच्या समावेत ती चळवळ चालली असं नाहीच आहे. सॉक्रेटिसची चळवळ म्हणजे एकला चलो रे, मी चाललोय एकटा आणि मी म्हणतोय ते सत्य, त्या सत्याचं दर्शन जे आहे ते या आवाजात जे यायचं, त्यातला जो घुमारा होता त्याने हादरे बसायचे अक्षरशः. मला असं वाटतं की हा सांगीतिक कॉन्सेप्ट आहेत, खूप वाद्य आहेत म्हणून वापरली, खूप सीड्या आहेत म्हणून वापरल्या असं नाहीये. आणि त्यांनी बरोबर टोन सेट व्हायचा त्या संगीताचा. वेरॅज मी संगीत आनंदोरीमध्ये वापरलं होतं ते अर्थातच तुकारामाला अनुसरून पखवाज, टाळ, वीणा अशा वापरलेल्या होत्या. त्या संबंध सांगीतिक कॉन्सेप्ट काय, त्याची कॉन्सेप्ट ऑफ किंवा इसेन्स ऑफ दॅट प्ले काय, ते संगीतामधनं इंटरप्रिट करणं, अर्थनिर्णयन करणं. संगीतासाठी संगीत नाही, त्या संगीताचा मला काही पकडता येतो की नाही. जसा मगाशी मी म्हटलं प्रकाश योजना मला पकडता येते की नाही, ही जी क्वालिटी ऑफ लाईट आहे ती मला पकडता येते की नाही. माझ्या बरीच नाटकांचं प्रकाश योजना आधी श्रीकांत एकबोटेनी केली आहे, नंतर प्रदीप वैद्यांनी केली आहे. तर त्याच्यामध्ये ती क्वालिटी पकडणं संपूर्ण, म्हणजे रंग आहेत म्हणून खूप रंग वापरले आहेत, खूप प्रकाश योजना असं नाहीये. योग्य, नेमका आणि अर्थपूर्ण वापर हा माझ्यासाठी संगीताचा अशा अर्थाने तो तयार होतो. नेपथ्याविषयी थोडं विस्तृत सांगाल? नेपथ्याचे
मी विचार 2 प्रकारे करतो. एक म्हणजे ते फ्लेक्झिबल, लवचिक, फोल्डेबल, मिटणारं, अफोर्डेबल, परवडणारं पाहिजे. कारण माझ्या नाटकाचे प्रयोग खूप व्हावेत असं जरी इच्छा नसली, किंवा इच्छा खरं तर असते खूप व्हावे, परंतु खूप होणार नाही हे भागदे मला माहीत असल्यामुळे, पण मला वेगवेगळ्या गावांना जायचं असं, त्याचं इकॉनॉमिक्स, अर्थकारण हे माझ्या नाटकाच्या संहितेपासून सुरू होतं. मला अंबेजोगाईचा प्रेक्षक महत्वाचा वाटतो. मला फक्त पुणे मुंबईतला आणि फक्त पृथ्वीचा थिएटरचा महत्वाचा आहे असं मला वाटत नाही. माझी सगळी नाटकं इंटरनॅशनल थिएटर फेस्टिवल्समध्ये पण जातात, पण त्याच वेळेस अंबेजोगाई, परभणी, बीड आणि महाराष्ट्रातल्या सर्व गावांमध्ये सर्व प्रेक्षकांना सामोरी जातात. एक क्रॉस सेक्शन ऑफ द सोसायटी तुम्हाला सामोरे जेव्हा तुम्ही जाता, तेव्हा तुमच्या नाटकाची पाणी परीक्षा आणि अग्निपरीक्षा होते. नाहीतर झाकलीमूठ सव्वा लाखाची. आम्ही पुण्यात आहोत, 4 प्रयोग करतो, यु नो दॅट्स ऑल. पण मला असं वाटतं की मी सामाजिक माणूस आहे. माझं नाटक सगळ्यांनी बघितलं पाहिजे. नाटक हा सगळ्यांनी बघण्याचाच प्रकार आहे ना. त्यामुळे प्रयोग झाले पाहिजेत, कारण त्याच्यावर माझं इकॉनॉमिक्स अवलंबून असतं. ते इकॉनॉमिक्स डोळ्यासमोर ठेवून माझं नेपथ्य रचना मला किती करता येईल. अंथरूण पसरून बघून पाय पसरावेत. वाटेल ते नेपथ्य मला नाही करता येत, कारण माझ्याकडे पैसेच नसतात. त्यामुळे आखुडशिंगी बौद्ध होती. आता वेटिंग फॉर गोदोला नेपथ्य असण्याचं काहीच कारण नव्हतं, पण एक झाड होतं, पण ते विशिष्ट पद्धतीचं आम्हाला झाड पाहिजे होतं. पण त्याच्यामध्ये 2 दगडांचे तुकडे असं लिहिलेलं आहे की दगड काहीतरी पडलेत. पण आता माझा तिथे एक मित्र होता, आर्किटेक्ट, सगळे त्या नाटकात काम करणारे बरेचसे आर्किटेक्चर मधली मुलं होती. मग त्याच्यावर आमची चर्चा सुरू झाली की गतस्मृतींचे अवशेष असलेले दगड रुतलेले आहेत, की ज्या गतस्मृतींविषयी ते 2 लोक सतत बोलतायत. मग गतस्मृतींचे अवशेष म्हणजे काय? तर आपल्याकडे जर भारताच्या संदर्भात बोलायचं झालं तर जुन्या शिळा, दगड असतात. किल्ल्यावर गेलात तर त्या दगड असे रुतलेले असतात, भग्नावशेष असतात. तर तसं वेटिंग फॉर गोदोमध्ये काय असेल, तर कॉरेंथियन काही दगड असतील का, म्हणजे काही शिल्पाकृती दगडांचे रुतलेले, तर तशा पद्धतीचे 2 दगड त्याच्यात आलेले होते. चौकचं जे होतं ते आमच्या मकरंदनीच केलेलं होतं, सूर्याचं मकरंदनीच नेपथ्य केलेलं होतं. तर सूर्यामध्ये एक संपूर्ण त्यांनी एक मोठी मधली जी सॉक्रेटिसच्या पाठीमागे एक फ्लॅट उभा असतो, तो जवळजवळ 9-10 फुटी होता. तर त्याच्या समोर जेव्हा सॉक्रेटिस उभा राहतो, परत त्याला त्या कैदेत पकडल्याचा जो सेन्स यावा, मग त्याप्रमाणे पोत ठरले, रंगांचे पोत ठरतात. हे नेपथ्य वेगवेगळ्या प्रकारे आता समाजस्वास्थ्याला प्रदीप मुळ्यांनी केलं होतं. तर त्यांनी हा विचार केला होता की रंग कुठला असेल. मुंबईतल्या चाळीत त्यावेळेस रंग कुठले वापरले जायचे, जसे कापडांचे रंग सांगितले, मग त्या पात्रांचे रंग वेशभूषेचे, तसेच नेपथ्याचे. घरात रंग कुठला असेल, ऑइल पेंट असेल का नसेल, वस्तू कुठल्या असतील, लाकडी असतील का नसतील, फर्निचरचा पद्धत काय असेल, तर 1930 सालच्या मुंबईचे काय प्रकार असतील, टेबल कसं असेल, मोठं असेल का छोटं असेल, हे सगळे अभ्यासाचा त्यातला. किंवा खिडक्या असतील तर कोर्टाच्या खिडक्यांची रचना काय असेल, तर त्यातल्या जर तुम्ही बघायला गेलात तर संपूर्ण मुंबईच्या तुम्हाला आजही आर्किटेक्चर बरोबर त्या दिसतात. ज्या पद्धतीच्या महिरपी खिडक्या, त्याच्यावरचा संपूर्ण कॉलोनियल इम्पॅक्ट जो आहे हा दिसतो. तर हे सगळा प्रकार हा नेपथ्य रचनेमध्ये विचार केलेला असतो. काही वेळा मुक्त समाज सत्यशोधक मध्ये आम्ही नेपथ्यच त्या अर्थाने वापरलेलं होतं की मुक्त अवकाश असणं, हाच मुक्त अवकाशाशीच ज्योतिबा फुल्यांचं भांडण आहे. मग लोकांच्या शरीर रचनेमधून जे नेपथ्य तयार होईल, माणसंच अशा पद्धतीने उभे राहतात की त्याचं नेपथ्य तयार होतं. आणि मी स्वतःला हल्ली असं म्हणायला लागतो, आणि खरं तर माझा, की तुमचे डोळे म्हणजे प्रकाश, तुमचा आवाज म्हणजे संगीत, आणि तुमचं शरीर म्हणजे नेपथ्य. हे बेसिक गोष्टी आहेत. बाकी खरं तर ही सगळी पूरक, उठाव देणारी, मदत करणारी गोष्टी आहेत. त्या महत्वाच्या आहेत, खूप महत्वाच्या आहेत. पण तरीही खरं सांगायचं झालं तर नाटकाला फक्त एकच महत्वाचा घटक असतो, तो म्हणजे नट. आणि त्याचा विचार तो काय पद्धतीने, म्हणजे त्याला लेखक लागेल आणि त्याला तो स्वतः डिरेक्टर असेल तर तो हालचाली करेल. पण अन्यथा नाटकाला मेक बिलीव्ह एवढं असतं की तुम्हाला हे सगळं काही असण्याची गरजही नसते खरं तर. पण ते असल्याने काहीतरी फरक पडत असेल तर तो पाडावा, म्हणून माझं सगळ्या गोष्टी येतात. आता अजून एक प्रश्न म्हणजे प्रोसेनियम सोडून जी नाटकं केली त्याचा
काय विचार होता किंवा त्याच्यात काय प्रयोग केले गेले होते? मी बहुतांश जी नाटकं केलेली माझी ती सगळी प्रोसिनियम मध्ये केली. प्रोसिनियम मध्ये आता करायचं नाही अशी काही माझी चूस नाही. मला प्रोसिनियम तितकंच महत्वाचं वाटतं जितकं मुक्त नाट्य. आता मुक्त नाटक पॉलिटिक्स आहे ना. बादल सरकारने जेव्हा नाटक अंगणमंच केलं ते गंमत म्हणून नाही केलं, त्याच्यात त्यांचा राजकीय काही विचार होता. रस्त्यामधल्या सर्वसामान्य गरीब आर्थिक निम्न स्तरातल्या लोकांनी ज्यांच्या खिशामध्ये 100-200 रुपये नाही आहेत आणि जे भरतनाट्य आणि टिळक स्मारकला जाऊ शकत नाहीत ते नाटकापासून वंचित राहू नयेत म्हणून रस्त्यावरच्या लोकांचा प्रश्न मांडणारं नाटक रस्त्यात व्हायचं नाही तर कुठं व्हायचं. आम्ही असं नाटक जे केलं ते त्या अर्थाने दलपत सिंग येते गावा काही वेळा ते स्टेजवर करावं लागायचं, पण आम्ही कुठेही ते रस्त्यावर पण केलं. कारण दलपत सिंगचा विषय हा RTI होता. त्याचा जो लढा आहे तो हा होता माहितीचा अधिकार. माहितीचा अधिकार मिळाल्याने काय होणार आहे, काय क्रांती होते. आणि त्या बाईचा लढा जो होता की भारतीय संविधानामधला एक महत्वाचा भाग असा आहे की तुमच्याकडे अधिकार आहे विचारायचा प्रश्न. या प्रश्न विचारायचं नाटक स्टेजवरही होईल कुठेही होईल, पण बहुतांश वेळा आम्ही त्या झाडाखाली केलं, आम्ही त्या रस्त्यावर केलं. रस्त्यावर म्हणजे लोकांच्या मध्ये केलं, भर टळटळीत उन्हात केलं. आणि ते 2 अंकी 1.5 तासच 2.25 तासाचं सलग नाटक होतं. पण ते नाटक सांगतं तुम्हाला कुठे मी करू. आता मराठी रंगभूमी शिवाय परदेशातील नाटकं किंवा आपल्याच देशातील विविध प्रांतांमधली नाटकं यात आणि मराठीमध्ये काय तुम्हाला फरक जाणवतो आणि कुठे तुम्ही पाहता मराठी रंगभूमीला ह्या सगळ्या? एक तर मी परदेशी नाटकांचा काही फार अभ्यासक नाही, मला काही माहिती नाही त्यातलं. काही बघितलेत मी जेव्हा परदेशात गेलेलो होतो तेव्हा, किंवा काही वेळा इथे फेस्टिवल्स जेव्हा होतात तेव्हा आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे तुलनात्मक काय चाललंय तिकडं आणि आता काय वाचून आपल्याला माहित असतं तसं, पण नाटक वाचण्यापेक्षा अनुभवण्याचाच भाग जास्त असतो. पण भारतीय रंगभूमीविषयी मात्र निश्चित सांगता येईल, कारण माझी नाटकं स्वतः भारतात हिंडतात आणि भारतातली नाटकं बघायचा पण मी खूप प्रयत्न जिथे जिथे असेल तिथे तिथे तो जाऊन करतो. मला असं वाटतं रंगभूमीचे जे मी आत्ताचे प्रश्न मांडलेत प्रायोगिकवाल्याचे ते भारतातल्या कुठल्याही रंगकर्मीचे आणि खरं तर कुठल्याही देशातल्या समकालीन माझ्या वयाच्या माणसाचे प्रश्न आहेत. कारण हे प्रश्न भाषाच कळत नाहीये, विखंडितीकरण आहे, हे सगळ्या जगाला ग्रासलेले प्रश्न आहेत. आणि ते त्यांच्याशी बोलत असताना, परदेशी माणसांशी बोलत असताना, तिथल्या रंगकर्मींशी बोलत असताना ते ठळकपणे जाणवतात. पॅरिसला असताना मी एक नाटक फिशन नावाचं बघितलं होतं. अगदी म्हणजे ते अगदी अक्षरशः आपल्यासारखं छबिलदास सारखं नाटक होतं ते. त्याच्यात ते धडपड करत होते. मी त्या नटांना जाऊन भेटलो, लेखकाला भेटलो. त्या फिशन नाटक मी मराठीत अनुवादित करून घेतलेलं आहे. ते आत्ताच्या प्रश्नाविषयी बोलणारी नाटकं कशी असतात, त्यांच्याकडे पण प्रायोगिक व्यावसायिक नाटकं, चालणारी नाटकं, कमर्शियल धंदेवाईक नाटकं असतात. त्याच्यात त्यांचं काय तडफड होतंय. तर मला असं वाटतं त्याच्यात मला काही मूल्यात्मक फरक वाटत नाही. फक्त त्याच्यातला एक महत्वाचा फरक वाटतो की तिथे समीक्षक, परीक्षण, त्याचा अभ्यास हा जो व्हायला लागतो, त्याच्यात ज्या चर्चा होतात त्या मराठी रंगभूमीवर गेल्या काही कालखंडामध्ये थांबलेल्या आहेत. मराठी रंगभूमीवर आधी एक महत्वाची गोष्ट भारतामध्ये असं होत होतं की 1960 सालानंतर मोहन राकेश असेल, बादल सरकार असेल, विजय तेंडुलकर असेल, गिरीश कर्नाड असतील, हे 4 प्रांतातले 4 दिशेची माणसं एकत्र येऊन एक अभिसरण होत होतं संवादाचं. ते पूर्णतः थांबलेलं आहे. आज आमच्याकडे पैसेच नाहीत. सहजरित्या काहीतरी कम्युनिकेशन, मी खरं तर संवादाची साधनं वाढलीत आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आपण एकटे व्हायला लागलो. कारण आता मीच मला शोधतोय, मी जगू कसं, तगू कसं, असं प्रत्येकाच्या. माझं बंगालमधली माणसं मला माहिती आहेत, केरळमधली माणसं म्हणतात, ते स्वतःशी धडपडतायत, तडफडतायत. ते स्वतः शोधू पाहतायत की या बदलत्या काळाशी मी जमवून कसं घेऊ, मी नवीन रंगभाषा कशी शोधू. काही लोक मल्टीमीडियाचा वापर करतात, त्यांची खर्चिक नाटकं असतात. ती खर्चिक आहेत का बिनखर्चिक आहेत हा महत्वाचा मुद्दा नाही, ते काहीतरी शोधायचा प्रयत्न करतायत आणि त्याच्यातनं नाटक लोकांपर्यंत पोहोचत. आता ते जुन्या ज्या गोष्टी आहेत त्या लोकांना त्रासदायक येतात की जुनच 1960 नंतर जे गोईंग बॅक टू द रूट्स होते, चंद्रशेखर कंबारपासनाची अनेक, गिरीश कर्नाडची नाटकांपासून BV कारणची नाटकं असतील, त्या नाटकांनी भारतीय लोकसंगीताचा वापर भरपूर केला. पण आज माझ्या पिढीतल्या आणि नंतरच्या पिढीतल्या लोकांना मात्र त्या लोकसंगीताशी काय नाळ आहे, त्याचा एक नवीन इंटरप्रिटेशन आता नव्या काळात तयार होईल असं मला
आशा आणि खात्री आहे. पण प्राप्त परिस्थितीमध्ये मात्र लोक शोधतायत की मी काय भाषेत बोलू. हबीब तन्वीर छत्तीसगडला गेले, तिथे छत्तीसगडी भाषा वापरली आणि त्यांनी नव्या पद्धतीने शोधायचा प्रयत्न केला. रतन थियामनी तो मणिपूरला गेला, मग तिथली नाटकं त्यांनी करायचा प्रयत्न केला. तिथल्या त्या मैथिली भाषेमध्ये, तिथल्या संपूर्ण बॉडी लँग्वेजमध्ये त्यांनी त्याची नाटकं रचायचा प्रयत्न केला. आज परिस्थिती अशी आहे की खरोखर मराठीमध्ये दुःखद परिस्थिती आहे की पुणे मुंबई वगळता, आता मुंबई सुद्धा मी म्हणत नाही, अभावाने 1-2 ठिकाणी मी नावं घेणार आहे, ते वगळता प्रायोगिक रंगभूमी शिल्लक नाही. आणि आपल्या समाजाला त्याची ना खंत ना खेद. शासन तर कधी लक्षच देत नाही. शासन मी कन्सिडरच करत नाही. आणि सांस्कृतिक खातं इथलं काय करतं? तुम्ही सार्वजनिक बांधकाम खात्याला प्रश्न विचारता, पण आपण कधी सांस्कृतिक खात्याला प्रश्न विचारतच नाही. तो मंत्री काय करतो नेमकं? पूर्वी छबिलदास होतं, म्हणजे तुम्हाला थिएटर नाही म्हणून छबिलदास. वस्तुतः एक तुमची स्वतःची अशी जागा पाहिजे. त्याच्यासाठी लढे दिले, लोक रस्त्यावर आले, तेंडुलकरांपासून दामू किंकरांपर्यंत. परंतु इथे कोणी प्रायोगिक रंगमंचाला जागा ही नंतर देतात लोक. काही लोक आपापली शोधतात, पण ते सगळं ठीक. पण छबिलदास निर्माण झालं, ज्याच्यात दाटीवाटीने 100 माणसं 3ऱ्या मजल्यावर चढून बसायची आणि बघायची. ते गेलं. माहीमची शाळा आली, ज्याच्यात एका खोलीमध्येच अगदी 70-80 माणसं बसलेली. पुण्यात काय परिस्थिती? 60 लाख लोकसंख्या आहे, पण त्याच्यात तुम्हाला प्रयोग करण्यासाठी सुदर्शन व्यतिरिक्त आम्हाला कुठे जागाच नाही. ही जी संपूर्ण एका बाजूने विकास महाभयावह होत असताना तुमची स्पेस मात्र आकुंचित पावत गेलेली आहे, संकुचित होत गेलेली आहे. तुमचं नरड दाबत चाललेले आहेत. पण लोकांना महत्वाचंच वाटत नाही. एक जिवंत कला ही मृत होत चालली आहे हे लोकांच्या लक्षातच येत नाहीये. आणि जेव्हा लक्षात येईल तेव्हा त्याला फार उशीर झाला असेल. आणि आजूबाजूचे जे राजकारण आहे, आत्ताचे जे नेते आहेत, त्यांची जी विचारसरणी आहे ती कलेला पोषक आहे असं मला वाटत नाही. इथल्या लेखकांची, कलावंतांची गळचिपी म्हणजे प्रत्येक वेळा तुमच्या घरी काय येऊन पोलीस बसावेत आणि हे नाही. मला मुक्त स्वातंत्र्यानेच बोलता येत नाही. आज लोकांना विनोद कळत नाहीत. विनोद करण्याची वेळ नाहीये. प्रत्येकाच्या भावना दुखावल्या जाण्याचा हा घाणेरडा कालखंड आहे. चांगले विनोद कसे होतील? मला विनोदच करता येत नाही. महामानवांवर मला त्यांच्या चुकांविषयी बोलताच येणार नाही. ही परिस्थिती एक सामाजिक राजकीय आत्ताची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला स्वतःचं अस्तित्व शोधायचं आहे. आता हे सगळं ही आपली वेब सिरीज आणि आपली ही चळवळ पाहणारे जे आहेत ते सगळे अभ्यासक आहेत नाटक या विषयाचे. त्यामुळे मला तुमच्याकडनं एका प्रश्नाचं उत्तर असं हवंय की एक चांगला दिग्दर्शक होण्यासाठी एखाद्या व्यक्तीमध्ये काय गुण असायला हवेत आणि काय त्यांनी वृद्धिंगत करायला हवेत? ते गुण वृद्धिंगत करण्यासाठी काय करायला हवं? चांगलं माणूस असायला पाहिजे. आणि चांगलं माणूस होणं हीच आपली असलं पाहिजे. आपल्यात ना खूप दोष असतात माणूस म्हणून. माझ्यात सुद्धा खूप दोष आहेत. मलाही विकार आहेत वेगवेगळे. षड्रिपू असतातच, कामक्रोध मद मोह मत्सर, कमी जास्त प्रमाणात प्रत्येकाला असतात सगळेजण. त्याचा मला जाणीव येते की नाही, हा खरा महत्वाचा. नाटक हे माध्यम आहे. माझ्यासाठी नाटक बिटक कला बिला काही महत्वाची नाही. कला हे साधन आहे जगणं कळण्यासाठी. असं जगात कधी नसतं कुठलाही कलावंत माणूस म्हणून भिकार आहे आणि कला श्रेष्ठ आहे असं अजिबात असत नाही. असं कसं असेल? ती कला तुम्हाला सोलवटून टाकते संपूर्ण. तुम्हाला त्या गाभ्यापर्यंत, लसलशीत गाभ्यापर्यंत जायला भाग पाडते. संगीतामध्ये चिल्ला करतात तर सूर्योदय झाल्यापासून सूर्यास्तापर्यंत फक्त 10 असं झकीर हुसेन वाचवत होते. हातातनं रक्त यायला लागलं वगैरे वगैरे. आता याच्यात थोड्या दंतकथाही मिसळल्या असतील, पण सांगायचा उद्देश सकाळपासून रात संध्याकाळ. कोणीतरी विचारलं का 10च का? तो म्हणला अभी समज में आया 10 क्या है. मी 10ची रूपं बघत होतो. 10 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 10. दुपारचा 10 वेगळा, संध्याकाळचा वेगळा, एनर्जी वेगळी. त्या 10ची रूपं मला बघत होतो. ते मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा वाजवलं तेव्हा मला 10 म्हणजे काय याचं स्वरूप कळलं. अर्थ कळलं असं नाही. रूप कळणं वेगळं आणि स्वरूप कळणं वेगळं. शिवरायांचं रूप म्हणजे जिरे, टोप, दाढी, मिशा, कल्ले हे झालं रूप. पण स्वरूप म्हणजे राजांचा राजेपणा. तो जर मूर्तीत सापडला तर मूर्ती जिवंत होते.
10चा 10 कळला, तसं नाटकातला ना कळलेलं आत्ता मला कळायला लागले, अरे ह्याला नाटक म्हणतात होय, केवढी गंमत आहे. पण त्याच्यासाठी हा 38 वर्षाचा सगळा प्रवास झाला. म्हणून मला नाटक छान जमेलच असंही नाही सांगता येत, किंवा मी केलेलं नाटक ग्रेट आहे असंही माझा काही क्लेम नाही. मला मजा आली, माझ्या आयुष्याला मजा आली. कदाचित लोकांच्या आली असेल ती लोकांनी सांगावी, किंवा नसेल आली तर नाही. मला मजा आली. माझी संध्याकाळ प्रत्येक महत्वाची मजेत गेली, माझ्या शोधात गेली. आणि जेव्हा मी सरणावर चढेन तेव्हा मला माझ्या पुरतं आयुष्य काहीतरी कळलेलं असेल. थँक्यू. धन्यवाद. आजचा कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि रंगपंढरी कार्यक्रमाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमची जी इतर रंगकर्मी मित्रमंडळी आहेत त्यांना या उपक्रमाविषयी, रंगपंढरीविषयी जरूर सांगा. ही लिंक शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करा रंगपंढरी.